काय असं माहीत आहे, बऱ्याच जणांका पेरू आवडतात, पण काही जणांका पेरू आवडणार नाही. मग ज्यांना पेरू आवडत नाही, ते सुद्धा आवडीने खातील अशी चटपटीत अशी रेसिपी आज मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 2 पेरू घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घेतलेत. त्याचे आता मी तुकडे करून घेणार आहे. तर पहिल्यांदा इथे मी वरचा जो काळा भाग आहे ना, तो काढून टाकलाय आणि छोटे-छोटे फोडी करून घेतेय. थोडासा कच्चा पेरू असला ना, की पेरूचा मेथांबा किंवा पेरूचं लोणचं आपण म्हणू शकतो. हे खूप छान होतं. तर आता त्याच्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मेथी घालून घेतली आहे अर्धा चमचा आणि थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आतमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. जास्त तेल वापरायचं नाही आहे. त्याच्यानंतर मोहरी घालते आतमध्ये. चांगला अर्धा चमचा भरून मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटल्यानंतर आतमध्ये हिंग घातलेला आहे आणि त्याच्यावर इथे मी आता सगळ्या पेरूच्या फोडी ज्या आहेत त्या घालून घेतेय. हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतेय इथे मी आणि ह्याच्यावर ना आता मेथीचा जो भरडा केलेला आहे मी तो घालून घेतेय. मला जर का भरडा करायचा नसेल ना मेथीचा, तर हिंग, मोहरी आपण ज्यावेळी घातली ना त्याच वेळी मेथीचे दाणे फोडणीवर टाकले तरी चालू शकतं. पण काय आहे, मेथीचे दाणे असे घातले ना, की ते दाताखाली येत राहतात आणि जास्त कडूपणा लागतो मेथीच्या दाण्यांचा. असा भरडा घातला ना, की मेथी कशी सगळ्या फोडींना व्यवस्थित अशी लागते आणि चव पण खूप छान येते मेथीची. त्याच्यानंतर वर इथे मी हळद पावडर घातलेली आहे. मिरची पावडर 1.5 चमचा घातलेली आहे. त्याच्यानंतर जिरं पावडर घालतीये इथे आणि सगळे मसाले व्यवस्थित फोडींना हे लागले पाहिजेत. असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यावर मी इथे पाणी घालतीये. पाणी घालून झाल्यानंतर आता वर मी गूळ घालतीये. तर इथे मी 2 चमचे गूळ घातलेला आहे. तुम्हाला गोड ज्या प्रमाणामध्ये आवडेल ना, त्या प्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. हे जे लोणचं किंवा मेथांबा जो आहे ना, त्याच्यामध्ये आमचूर पावडरचा जो फ्लेवर आहे तो खूप छान लागतो. पण जर आमचूर पावडर नसेल ना, तर लिंबाचा रस घातला तरी चालू शकतं आणि थोडासा आंबटपणा असला ना, की अजून छान लागते ही रेसिपी. मध्ये मी अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि वर झाकण ठेवून छान असं शिजवून घेतेय. फोडी मस्तपैकी शिजल्या पाहिजेत. इथे छान अशा फोडी शिजलेल्या आहेत आणि हे शिजताना ना वास पसरतो मस्तपैकी सगळ्या मसाल्यांचा. हा पेरूचा मेथांबा जो आहे ना, चवीला खूप अप्रतिम असा होतो आणि हा फ्रीजमध्ये ठेवला ना, तर कमीत कमी 4 ते 5 दिवस चांगला राहतो. तर बाहेर ठेवायचा असेल ना, तर एखादा रात्र बाहेर ठेवला ना, तर चालू शकतो. मुख्य म्हणजे काय आहे, पेरू जो आहे ना, तो पचायला एकदम हलका असतो, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आहे. त्याचबरोबर वजन कमी करायला सुद्धा मदत करतो. वरण भात बनवला ना, तर वरण भाताबरोबर खूप अप्रतिम लागतो. त्याचबरोबर चपाती, भाकरीबरोबर किंवा पेज केली ना, तर पेजेबरोबर तर एक नंबर. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.